हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. या व्हिडिओमध्ये आपल्याला ही डॉल कशी विणायची ते पाहायचं आहे. पहिल्या एका व्हिडिओमध्ये आपण डॉलचा हा टॉप कसा विणायचा ते पाहिलं होतं. त्यासाठी मी 2 उलनचे धागे घेतले होते एकासोबत आणि त्याचे 10 चेन बनवले आणि डॉलच्या गळ्याच्या भोवती अटॅच केले. त्याचं एक सर्कल झालं आणि त्याच्यावरती आपण 6 नंतर 8 आणि नंतर 8 असे डबल क्रोशे बनवले आणि बॅक साईडने जेवढे चेन लागतात तेवढे चेन बनवले आणि अटॅच केलं आणि एक लटकन त्याच्या भोवती अटॅच केलं. आता इथे आपण ब्लू कलर अटॅच केलेला आहे व त्याचे आपल्याला 3 चेन आणि 3 चेन घ्यायचे आणि अटॅच करायचे. असे आपल्याला जेवढे हवेत जेवढे होतात तेवढे सर्कल बनवायचे आणि त्याच्यावरती नंतर आपण येलो कलरच्या धाग्यांनी डिझाईन बनवणार आहोत. त्यासाठी ही डिझाईन बनवण्यासाठी मी दोन्ही धागे सोबतच घेऊन विणणार आहे. दोन्ही धागे कट करणार नाहीये. येलो धाग्याने विणताना मी निळा धागा सोबतच घेणार आहे आणि निळ्या धाग्यांनी विणताना मी येलो धागा सोबतच घेईल. ते पहा मी कसं विणते नंतर. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्ही आपल्या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. विणकाम विषयक असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिकण्यासाठी आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा. त्यामुळे काय होईल तर आपल्या चॅनलवर अपलोड होणारे व्हिडिओंची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येईल. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. हे पहा असे मी छोटे छोटे सर्कल विणून घेतलेले आहेत. 3 चेनचे हे असं विणून घेणार आहे. आता आपण दुसरा धागा अटॅच करू. इथे मी येलो कलरचा धागा घेतलेला आहे आणि एक चेन बनवलेली आहे. सरकती गाठ बनवणार आहोत आपण आणि ती ही अशा पद्धतीने सुईमध्ये अटॅच करून हे पहा हे असं ओढून घ्यायचं. आता आपल्याला येलो आता आपण येलो कलरचा धागा अटॅच केला तर आपल्याला पहिल्या निळ्या सर्कलमध्ये आपण हे पहा हे असं विणत आहोत. निळा धागा सोबतच घेतलेला आहे. फक्त सर्कलमध्ये आपण हे अशा पद्धतीने 4 डबल क्रोशे विणत आहोत. एका सर्कलमध्ये पहिल्या 4 डबल क्रोशे विणलेले आहेत आणि दुसऱ्या सर्कलमध्ये हे पहा हे अशा पद्धतीने स्टिच केलं. त्यानंतर 1 2 आपण 3 चेन बनवून घ्यायचे आणि त्यानंतर पुढच्या सर्कलमध्ये पुन्हा 4 डबल क्रोशे विणून घ्यायचे. याच पद्धतीने हा पहिला राऊंड कंप्लीट विणून घ्या. 4 डबल क्रोशे दुसऱ्या सर्कलवरती अटॅच, पुन्हा 3 चेन बनवायचे आणि पुन्हा दुसऱ्या सर्कलमध्ये पुन्हा 4 डबल क्रोशे. 4 डबल क्रोशे एक अटॅच आणि 3 चेन असं आपल्याला हे सर्कल विणून घ्यायचं आहे पूर्ण. ही फक्त आपण डिझाईन बनवणार आहोत. त्यानंतर आपण सिंपल असं डॉलचा ड्रेस बनवणार आहोत आणि त्यानंतर दुसऱ्या पार्टमध्ये आपण तिथून पुढे कसं विणायचं ते पाहूयात. या पार्टमध्ये आपण निम्म्यापर्यंतच डॉल कशी विणायची ते पाहणार आहोत. दुसऱ्या पार्टमध्ये आपण ती कंप्लीट कशी करायची ते पाहूयात. हे पहा अटॅच, त्यानंतर 4 डबल क्रोशे, पुन्हा अटॅच, निळा धागा सोबतच घेतलेला आहे ते पहा 4 डबल क्रोशे, पुन्हा सर्कलमध्ये अटॅच, 3 चेन, दुसऱ्या सर्कलमध्ये पुन्हा 4 डबल क्रोशे. या पद्धतीने हा राऊंड टोटल पूर्ण विणून घ्या.
इथे आपला हा राऊंड कंप्लीट होईल. हे पहा, शेवटचा जो सर्कल आहे तिथे आपल्याला ऍडजस्ट करायची आहे. 4 डबल क्रोशे झाले आपले. त्यानंतर अटॅच तिथेच त्याच सर्कलमध्ये अटॅच केला आणि पुन्हा 3 चेन बनवले आणि हे स्टिच करून घेतलं. या पद्धतीने हा पहिला राऊंड आपण कंप्लीट विणून घेतलेला आहे. आता आपल्याला निळ्या कलरने विणायचं आहे. त्यासाठी मी येलो कलरचा धागा सोडून देणार आहे. हे पहा, धागा खेचून घ्यायचा, त्यामध्ये येलो कलरचा धागा जो आहे तो सोडायचा आहे आणि ब्लू कलर आहे तो घ्यायचा आहे. आता आपल्याला हे असे सर्कल, जेवढे सर्कल होतील तेवढे तुम्ही विणून घ्या आणि नंतर हे आपले 7 किंवा 8 सर्कल होतील. डॉलचा ड्रेस छोटासा असतो, तिथे कमरेचा पार्ट, त्यामुळे छोटंसंच जागा असल्यामुळे छोटे छोटे सर्कल होतात आपले, जास्त होत नाहीत. हे पहा, आता आपण हे अटॅच कसे करायचे, हे सर्कल आपल्याला वाढवायचे आहेत. तर आपण काय केलेलं आहे, हे पहा, 3 चेन बनवले. जे 4 डबल क्रोशे होते त्याच्या मधोमध अटॅच करायचा. 3 चेन बनवायचे, म्हणजे जे 4 डबल क्रोशे होते आपल्याला डबल विणायचे आहेत, एवढं लक्षात घ्या. फक्त 4 डबल क्रोशांवरती आपल्याला 2-2 सर्कल विणायचे आहेत. हे पहा, हे अशा पद्धतीने लक्षात ठेवा. निळ्या धागाने आपण असे सर्कल बनवून घ्यायचे आहेत. येलो धागा आहे तो सोबतच घेतलेला आहे मी. 3 चेन अटॅच मधोमध, 3 चेन शेवटी अटॅच. असं आपल्याला जो एक पाकळी आहे त्याच्यावर आपल्याला 2 पाकळ्या तयार करायच्यात, एवढं लक्षात ठेवा. छोटी छोटी सर्कल पूर्ण झाल्यानंतर आपण पुन्हा निळा कलर आहे तो सोडून द्यायचा आहे आणि आपल्याला घ्यायचा आहे येलो धागा. हे पहा, त्यानंतर सर्कलमध्ये कसं विणायचं, 4 डबल क्रोशे, दुसऱ्या सर्कलवरती अटॅच, पुन्हा 3 चेन आणि पुन्हा दुसऱ्या सर्कलमध्ये आपल्याला विणायचे 4 डबल क्रोशे. पहिला राऊंड विणला होता सेम त्याच पद्धतीने हा ही राऊंड विणून घ्यायचा आहे. हे पहा, 4 डबल क्रोशे झाले सर्कलमध्ये, अटॅच, 3 चेन. आता पुढच्या सर्कलमध्ये आपल्याला विणायचे 4 डबल क्रोशे. या पद्धतीने हा राऊंड कंप्लीट करून घ्या.
2 राऊंड कंप्लीट झाल्यानंतर आपण आता जो येलो धागा आहे तो कट करणार आहोत, हे पहा। आणि ब्लू कलरच्या धाग्याने पण मी 2 पद्धतीने तुम्हाला ही बॉर्डर कशी विणायची ते दाखवणार आहे, तर ते तुम्ही नीट पहा। धागा कट केला, अटॅच करून घ्यायचा, त्यानंतर येलो धाग्याने आपल्याला 2 म्हणजे एका डबल क्रोशावरती 2 हाफ डबल क्रोशे विणायचे, किंवा जो चेनचा आपण 3 चेनचा सर्कल बनवलेला आहे त्याच्यावरतीही तसंच विणलं तरीही चालेल। सिंपल मी कसं विणणार आहे तर तुम्हाला 2 पद्धतीने सांगणार आहे, पण मी इथे कसं विणणार आहे, फक्त 4 डबल क्रोशे आहेत त्याच्यावरती 2 हाफ डबल क्रोशे विणून घेणार आहे आणि गॅपचा ज्या 3 चेन आहेत तिथे 3 चेनचा गॅप बनवणार आहे, अशा पद्धतीने विणून घेणार आहे। आता आपल्याला डॉलचा पुढील भाग कसा विणायचा ते पाहायचं आहे। हे पहा, सुंदर असा डॉलचा टॉप तयार झालेला आहे। आता इथून पुढे कसं विणायचं तर डॉलच्या कमरेभोवती आपल्याला सिंपल या पद्धतीने लोकर आहे, उलन आहे ती घट्ट अशी पॅक
बांधून घ्यायची आहे, अटॅच करून घ्यायची आहे, किंवा तुम्ही चेन बनवून जेवढ्या चेन लागतात तेवढ्या बनवून अटॅच केल्या तरीही चालतील. मी इथे डायरेक्ट काय करणार आहे तर अटॅच करून घेणार आहे आणि त्याच्यावरती जेवढे डबल क्रोशे विणले जातील तेवढे डबल क्रोशे विणणार आहे आणि दुसऱ्या राऊंडला फक्त वाढवून घेणार आहे. बाकीचे राऊंड मी टोटल 6 राऊंड विणणार आहे. हा पहिला आणि याच्यानंतरचे 5. दुसऱ्या राऊंडमध्ये 2-2 डबल क्रोशे विणणार आहे. त्यानंतर त्याचे जे 4 येतील ते सिंपल एका डबल क्रोशावरती एक डबल क्रोशा अशा पद्धतीने. उर्वरित भाग आपण दुसऱ्या पार्टमध्ये पाहूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्यासाठी थँक्स. बाय, टेक केअर. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. थँक्स फॉर वॉचिंग. बाय.